एकनाथ शिंदे बोलत आहेत, थेट जाऊयात. आणि त्याचबरोबर केंद्र सरकारने राष्ट्रपती महोदयांच्या शुभ हस्ते आपल्याला महाराष्ट्राला देशामध्ये स्वच्छतेतला नंबर एकचा पुरस्कार पण दिला. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर हे डीप क्लीन ड्राईव्ह आणि स्वच्छ महाराष्ट्र माझा या अभियानामध्ये नागरिक सहभागी होत आहेत, NGO सहभागी होत आहेत, अधिकारी सहभागी होत आहेत, शाळा कॉलेजची मुलं सहभागी होत आहेत, सगळे लोक. एक लोक चळवळ ही आम्हाला निर्माण करायची आहे आणि याच्यामुळे या राज्यामध्ये स्वच्छ, सुंदर, हिरवगार आणि ज्या निरोगी या सगळ्याच गोष्टींवर आम्ही लक्ष देतोय. त्यामुळे काल मोदी साहेबांनी आवाहन केलं आणि आज त्याची सुरुवात इथे आपण कोपिनेश्वर मंदिर, हे फार प्राचीन मंदिर आहे आणि इथे आपण त्याची सुरुवात केलेली आहे. या मंदिराच्या स्वच्छता केली होती, मंदिर परिसर स्वच्छ केला, तर काय सांगायचं? त्यांची प्रेरणा घेतली आणि त्यांनी देखील स्वच्छ भारत अभियान जे सुरू केलं तेव्हा लोक चेष्टा करत होते. हे फोटो सेशन आहे, परंतु खरं म्हणजे ते फोटो सेशन नाही, पूर्ण देशभर स्वच्छ भारत अभियानचं आज महत्त्व आपल्याला कळते आहे आणि त्याच्यामुळे मोठा इम्पॅक्ट झालेला आहे. शहरं स्वच्छ झाली, राज्य स्वच्छ झाली आणि मोदी साहेबांनी जे स्वच्छ भारत अभियान सुरू केलं त्याला मोठा प्रतिसाद लाभला. तसाच प्रतिसाद या डीप क्लीन ड्राईव्हला या महाराष्ट्रामध्ये मिळतोय आणि खऱ्या अर्थाने लोकांमध्ये खूप मोठा अवेअरनेस येतोय. लोक स्वच्छतेच्या बाबतीमध्ये खूप एकदम आग्रही आहेत आणि जागरूक आहेत, त्यामुळे फक्त सुरुवात करणं आवश्यक होतं आणि ही सुरुवात आम्ही केलेली आहे आणि त्याचं मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये प्रदूषण कमी होण्यामध्ये मोठा इम्पॅक्ट झालेला आहे आणि हे आम्ही डीप क्लीन ड्राईव्ह पूर्ण महाराष्ट्रभर राबवतोय आणि त्यामध्ये जे आज कोपिनेश्वर मंदिर त्याची स्वच्छता केली, त्याचा परिसर स्वच्छ आपण करतोय, अशीच सर्व राज्यातली मंदिरं स्वच्छ होतील आणि राज्यातल्या मंदिरांचा परिसर देखील स्वच्छ होईल. आज कल्याण लोकसभा मतदारसंघाचा दौरा करतो उद्धव ठाकरे, अशा प्रकारे आपण दौरा करायला ते स्वच्छ त्याने देखील स्वच्छता मोहीम आधी घेतली पाहिजे. आता आम्ही तर घेतलेलीच आहे आणि त्यामुळे दौरा करायला काय लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो, त्यामुळे दौरा त्यांनी करावा, त्यात काही हे नाही. पण एवढंच आहे की स्वच्छता जी मोहीम आम्ही हाती घेतली आहे ती गेल्या अनेक वर्षाची जी साचलेली घाण ती देखील आम्ही कल्याणमधली घराणेशाही म्हणजे काय त्याचं डेफिनेशन त्यांनी सांगायला पाहिजे. घराणेशाही म्हणजे काय त्याचं खरं म्हणजे व्याख्या काय ही त्यांनी सांगितली पाहिजे. ते स्वतःचं घर आबादी ठेवू शकले नाही, घरातल्या सर्वांना बाहेर हुडकून काढलं आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्यापुरते ते मर्यादित त्यांचं काम आहे. आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार आणि जे काय त्यांनी त्याला तिलांजली दिली, जे काय आपण याचं समर्थन ते करतायत. परंतु मी एवढंच सांगतो की आज बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या नेत्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना सहकारी आणि सवंगडी म्हणून त्यांना वागवत होते, परंतु हे आपला पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून समजतात आणि आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी नाही तर घरगडी आणि नोकर समजतात, त्यामुळे त्यांची ही अवस्था झालेली आहे. राष्ट्रपतींना निमंत्रण दिलेलं आहे राष्ट्रपती मंदिरामध्ये भव्यतेला येऊन तिकडे मोदी तिकडे रामाची प्रतिष्ठापना करणार आणि इकडे आराम म्हणजे राष्ट्रपतींना जी काही स्पर्धा आहे ती स्पर्धा लोकांना कळते आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं राम मंदिर बांधण्याचं ते स्वप्न मोदीजींनी पूर्ण केलेलं आहे ते जगाला माहीत आहे, देशाला माहीत आहे. आणि यांचं जे राम मंदिराच्या बद्दल वेगळी जे प्रेम आहे हेच म्हणायचे, मंदिर वही बनायंगे तारीख नाही बतायंगे आणि हेच चेष्टा करायचे. मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली
त्याचं उद्घाटनही होत आहे. त्यामुळे मंदिर, राम मंदिर हा करोडो राम भक्तांच्या अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे. तो आमच्यासाठी राजकीय होऊ शकत नाही, परंतु हे सर्वजण प्रत्येक गोष्टीला राजकारण करतायत, प्रत्येक गोष्ट राजकीय पद्धतीने घेत आहेत. त्यामुळे जनता यांना चांगलं ओळखू नये आणि त्यामुळे जनताच यांना त्यांची जागा राखू. धन्यवाद.